जागतिक महिला दिन आणि मनसेच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त पेण या ठिकाणी महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. जागतिक महिला दिन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाच्या 15व्या वर्धापन दिनानिमित्त सन्माननीय राजसाहेब यांच्या आदेशाने पेण विधानसभेच्या वतीनं संदीपदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या वतीनं पेण पोलीस ठाण्यातील महिला पोलीस अधिकारी तसेच महिला तहसीलदार यांचा शाल श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमात संदीपदादा ठाकूर यांनी महिला पोलिसांचं कौतुक करताना बोलले की कोविड काळात पोलीस यंत्रणा काम करत होती. महिला पोलिसांनी कुटुंबाची जबाबदारी पेलत जनतेच्या सुरक्षतेसाठी 24 तास काम केलं. तर समाजात वावरताना अंबा सरस्वती तर कधी दुर्गेचं देखील रूप घेतलं. महिला दिन मनसेच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून त्यांचा सत्कार करण्यात आल्याचं देखील त्यांनी सांगितलं. यावेळी पेण पोलीस ठाण्याचे नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक गौरीप्रसाद हिरेमठ यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी निरीक्षक हिरेमठ बोलताना म्हणाले, समाजाकडून पोलिसांची दखल घेतली जात नाही याची खंत व्यक्त केली. त्यांनी मनसेनं पोलिसांचा केलेल्या सत्काराबद्दल त्यांनी आभार देखील व्यक्त केले. तसेच सर्वांना सोबत घेऊन काम करायचं आहे, चुकीला पाठीशी न घालता चांगले कार्य केले जाईल असंही त्यांनी सांगितलं. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विभा चव्हाण, पोलीस कर्मचारी सुप्रिया पाटील, डी आर शिंदे, जे जे महात्रे, बी आर कांबळे, एस एन वराडे, पी बी पाटील, एस एस पाटील तसेच महिला तहसीलदार अरुणा जाधव आदी महिलांचा मनसेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमात संदीपदादा ठाकूर यांच्या समवेत मनसेच्या रायगड जिल्हा अध्यक्षा सौ सपना देशमुख, पेण तालुका महिला अध्यक्षा सौ अनिशा गवांड, पेण शहर अध्यक्ष नितीनजी पाटील, पेण शहर अध्यक्षा सौ छाया शिंदे, पेण शहर अध्यक्षा पूजा आंबेडकर, पेण शहर उपाध्यक्ष सुदेशभाऊ संसारे, पेण तालुका प्रसिद्धी प्रमुख प्रवीणभाऊ महात्रे, दूरशेत शाखा अध्यक्ष जयेंद्र डगर, डोलवी शाखा अध्यक्ष समीर पाटील, ज्ञानेश्वर ठाकूर तसेच असंख्य महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत पोद्दार, न्यूज स्टुडिओ 24, पेण. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.